Hello students, welcome to this lecture. In previous lecture we have seen some genetic terminologies regarding this topic, inheritance and variation. The different terminologies we have seen that character, trait, then factor, gene, alleles or allelomorphs, then dominant, recessive, homozygous, heterozygous, etc. So the different terminologies that we have seen in yesterday's lecture. Now the remaining terminologies we have to see in this lecture. So the first term from this today's lecture, that is known as the pure line. So what is mean by pure line? Here you can see an individual or a group of individuals of a population which is a homozygous or true breeding for one or more traits, it is called as the pure line. That means here that plant breeds true for a particular characteristics. So what is mean by pure line here? Any individual or a group of individuals in a population are having homozygous or true breeding characteristic for one or more trait, that is called as the pure line. That means that plant is breeding true for that particular trait. म्हणजे कोणतेही एखादे ऑर्गॅनिझम असेल किंवा एखाद्या ऑर्गॅनिझमचा ग्रुप असेल, तो ऑर्गॅनिझमचा ग्रुप किंवा एखादा ऑर्गॅनिझम हा एखाद्या कॅरेक्टरिस्टिक्स किंवा here you can see what is mean by pure line, that a pure line is a individual or pure lines is a group of individual that is homozygous or true breeding for one or more traits. म्हणजे इथं आपण असे एक्झाम्पल लक्षात घेऊ शकतो की होमोझायगस कंडिशन म्हणजे काल आपण बघितलेलं होतं प्रिव्हियस लेक्चर मध्ये की बोथ अलील्स आर सेम ऍट दॅट टाइम दॅट कंडिशन इज नोन एज द होमोझायगस. फॉर एक्झाम्पल इन प्रिव्हियस लेक्चर वी हॅव सीन when capital T and capital T is present in that particular organism, that condition is known as the homozygous. Or suppose both recessive alleles are present, small t, that condition is also called as the homozygous. And what is mean by heterozygous here? The two different alleles are together, that is one capital T and other capital T. This condition is known as the heterozygous condition. And these two conditions, when the same alleles are present, that condition is known as the homozygous. So when a individual or a group of individual is having homozygous condition or true breeding condition, that means like this, this is not true breeding. So in homozygous condition or true breeding condition, here any organism or a group of organism is showing true breeding for one or more trait. म्हणजे इथे एकच कॅरेक्टरिस्टिक्स आपण टॉलनीसाठी घेतलेला आहे. सपोज कॅपिटल टी आहे आणि येलो सीड कलर असेल तर कॅपिटल वाय असेल, किंवा राऊंड सीड्स असतील तर कॅपिटल आर असेल. अशा कंडिशन्सचे त्यांच्याकडे जर ट्रेट असतील त्या ऑर्गॅनिझम मध्ये, तर त्या ऑर्गॅनिझमला किंवा त्या प्लांटला काय म्हटलं जातं? प्युअर लाईन म्हणलं जातं. आणि जर तिथं कंडिशन कॅपिटल टी स्मॉल टी असेल किंवा कॅपिटल वाय स्मॉल वाय किंवा कॅपिटल आर स्मॉल आर असेल, तर त्याला आपण प्युअर लाईन म्हणणार नाही, त्याला हायब्रिड म्हटलं जातं. तीच टर्म आपल्याला दुसरीकडे दुसरी बघायची आहे इथं. व्हॉट इज मीन बाय हायब्रिड हिअर? दॅट इट इज हेट्रोझायगस इंडिव्हिज्युअल विच इज प्रोड्युस्ड फ्रॉम एनी क्रॉस इन्व्हॉल्विंग प्युअर पॅरेंट्स हॅव्हिंग वन ऑर मोर कॉन्ट्रास्टिंग ट्रेट्स. सो हिअर हायब्रिड इज द इंडिव्हिज्युअल विच इज हेटेरोझायगस इंडिव्हिज्युअल अँड इट इज प्रोड्युस्ड फ्रॉम एनी क्रॉस इन्व्हॉल्विंग प्युअर पॅरेंट्स. दोन प्युअर पॅरेंट मध्ये जर आपण क्रॉस केला तर त्यांच्यापासून तयार होणारा जो इंडिव्हिज्युअल असेल तो हेट्रोझायगस असेल अँड इट इज हेट्रोझायगस फॉर वन ऑर मोर कॉन्ट्रास्टिंग ट्रेट्स. सपोज आपण इथे एक एक्झाम्पल घेऊया की एक प्युअर पॅरेंट आहे कॅपिटल टी आणि कॅपिटल टी, आणि याचं क्रॉसिंग केलेलं आहे कोणाबरोबर? दुसऱ्या पॅरेंट बरोबर, ज्याच्यामध्ये स्मॉल टी कंडिशन आहे. तर यांच्यापासून जो इंडिव्हिज्युअल तयार होईल ह्या दोन्हींच्या क्रॉसिंग पासून, त्याच्यामध्ये गॅमेट्स कसे फॉर्म होणार? याच्यापासून एकच टाईपचा गॅमेट तयार होणार कॅपिटल टी, याच्यापासून एकच तयार गॅमेट तयार होणार स्मॉल टी. आणि ह्या कॅपिटल टी आणि स्मॉल टी यांचं कॉम्बिनेशन आपल्याला या जनरेशन मध्ये बघायला मिळेल. त्यामुळे तयार होणारा इंडिव्हिज्युअल जो आहे तो कॅपिटल टी आणि स्मॉल टी या पद्धतीनं हेट्रोझायगस कंडिशन्स तिथं आपल्याला तयार झालेले बघायला मिळतील. हे एक एक्झाम्पल झालं.
दुसरे एग्जांपल आपण जर घेतलं समजा कैपिटल आर असे एक पेरेंट आहे त्याचं क्रॉसिंग आपण घेतलं स्मॉल आर बरोबर तर याच्यापासून गॅमेट तयार होणार आहे कैपिटल आर कंटेनिंग याच्यापासून गॅमेट तयार होणार आहे स्मॉल आर कंटेनिंग आणि ह्या दोन्हींचं कॉम्बिनेशन जर केलं तर यांच्यापासून तयार होणारा इंडिव्हिज्युअल कसा तयार होईल बघा कॅपिटल आर आणि स्मॉल आर त्यावेळेला या पॅरेंटना आपण काय म्हणणार आहे प्युअर लाईन म्हणणार आहे कारण ते होमोझायगस कंडिशन मध्ये आहेत दे आर ब्रीडिंग ट्रू दे आर प्रोड्युसिंग ओनली वन टाइप ऑफ गॅमेट याच्यापासून फक्त एकच तयार होईल कॅपिटल आर याच्यापासून एकच तयार होईल स्मॉल आर बट विथ क्रॉसिंग ऑफ दिस टू प्युअर पॅरेंट्स हिअर we can observe the formation of heterozygous individual this individual is heterozygous because it is producing two types of gametes ek gamete hacha kay tayar honar baka capital r containing ani dusra gamete kay tayar honar small r containing lakshat ale ka baka doni term ito pure line mhanje kay ani hybrid mhanje kay next term we have to see that is known as the monohybrid here हायब्रिड म्हणजे काय आपण बघितलेले आता मोनो हायब्रिड म्हणजे काय आपण बघणार आहे इट इज हेटेरोझायगस फॉर वन ट्रेट मीन्स वेन द प्युअर पॅरेंट्स आर क्रॉस्ड अँड दे आर होमोझायगस फॉर वन ट्रेट अँड फ्रॉम द दोज क्रॉसिंग अ हेटेरोझायगस इंडिव्हिज्युअल इज प्रोड्युस्ड विच इज हेटेरोझायगस फॉर वन ट्रेट सिंगल ट्रेट साठी तो हेटेरोझायगस असेल and it is produced from a cross between two pure parents differing in a single pair of contrasting characteristics such hybrid is known as the monohybrid because the pure parents are differing in a single pair of contrasting characteristics म्हणजे जो जे दोन तुम्ही parent plant select करणार आहे त्यांच्यामध्ये जर आपण बघितलं तर फक्त difference कशामध्ये असणार आहे तर single pair of contrasting characteristics मध्ये असणार आहे अशा दोन pure parent मध्ये जर आपण crossing घडवून आणलं तर त्यांच्यापासून तयार होणारा जो इंडिव्हिज्युअल असेल तो हेटरोझायगस फॉर वन ट्रेट साठी तयार होईल अँड दॅट इज नोन एज द मोनो हायब्रिड फॉर एक्झाम्पल हिअर हायब्रिड टॉल प्लांट इज प्रोड्युस्ड इन ए क्रॉस बिटवीन प्युअर टॉल अँड प्युअर डॉर्फ पॅरेंट्स प्युअर टॉल आणि प्युअर डॉर्फ म्हणजे मग अशीच आपण बघितलं त्या पद्धतीने इथं की कॅपिटल टी आणि कॅपिटल टी हे प्युअर टॉल झालं त्याचं क्रॉसिंग कुणाशी घडवून आणणार आहे आपण प्युअर डॉर्फ म्हणजे हा एक स्मॉल टी आहे हा एक स्मॉल टी आहे याला प्युअर डॉर्फ म्हणायचं आणि या दोन्हींच्या क्रॉसिंग पासून तयार होणारा जो काही इंडिव्हिज्युअल असेल तो हायब्रिड असेल अशा पद्धतीने आणि ह्या ऑर्गॅनिझमला काय म्हणलं जातं मोनो हायब्रिड म्हणलं जातं कारण इथं एकाच ट्रेट साठी काय आहे तो हेटरोझायगस आहे बाकीचे सर्व ट्रेट्स कसे असणार आहेत दोन्हीमध्ये पण सेमच असणार आहे यामध्ये पण सेम असणार आहेत या पॅरेंटमध्ये पण सेम असणार आहे फक्त डिफरन्स कशामध्ये आहे त्याच्या टॉलनेसमध्ये आहे म्हणजे असे पी प्लांट सिलेक्ट केलेले आहेत हे दोन्ही की आपण जे सेवन पेअर्स ऑफ कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टरिस्टिक्स बघितले मग त्याच्यामध्ये आपण स्टेम हाईट फ्लॉवर कलर फ्लॉवर पोझिशन सीड कलर सीड पोझिशन त्याचबरोबर सीड शेप आणि पॉड कलर असे सात कॅरेक्टरिस्टिक्स बघितलेले होते त्यापैकी सहा जे कॅरेक्टरिस्टिक्स आहेत स्टेम हाईट सोडून ते सहा कॅरेक्टरिस्टिक ह्या दोन्ही पॅरेंट प्लांट मध्ये कसे असणार आहेत सेम असणार आहेत म्हणजे सपोज हा मेल पॅरेंट आहे आणि हा फिमेल पॅरेंट आहे दोन प्लांट सिलेक्ट केलेले आहेत मेल आणि फिमेल ह्या दोन्ही प्लांट मधले अदर सिक्स कॅरेक्टरिस्टिक्स असे आहेत सेमच असणार आहे दोन्ही मध्ये फरक कुठं आहे फक्त त्याच्या स्टेम हाईट मध्ये फरक आहे एक जो आहे तो प्युअर टॉल आहे म्हणून तिथं कॅपिटल टी लिहिलेला आहे आणि एक आहे प्युअर डॉर्फ म्हणून तिथं स्मॉल टी लिहिलेला आहे आणि यांच्या क्रॉसिंग पासून जो इंडिव्हिज्युअल तयार होणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा काय असणार आहे बाकीचे सहा कॅरेक्टरिस्टिक सेम असणार आहे फक्त एकच कॅरेक्टरिस्टिक डिफरन्स कुठला आलेला आहे ते स्टेम हाईट म्हणून आणि ते हेटरोझायगस असणार आहे कॅपिटल टी स्मॉल टी सच इंडिव्हिज्युअल इज कॉल्ड एज दी मोनोहायब्रिड ओके अँड इट इज हेटरोझायगस फॉर सिंगल अलील हेटरोझायगस शब्द करायचा इथं फॉर अ सिंगल पेअर ऑफ अलील ह्या एका सिंगल पेअर साठी म्हणजे इथं स्टेम हाईट हे कॅरेक्टरिस्टिक घेतलेलं आहे त्याचे अलील्स आहेत कॅपिटल टी आणि स्मॉल टी तर ह्या दोन अलील साठी सिंगल पेअर ऑफ अलील साठी आपल्याला काय बघायला मिळेल हेटरोझायगस कंडिशन बघायला मिळेल दॅट इज फॉर दी मोनोहायब्रिड ओके नेक्स्ट टर्म इथं आपल्याला बघायचे एफ वन जनरेशन दॅट इज फर्स्ट जनरेशन आता इथं एफ स्टँड्स फॉर फिलियल फिलियल मिनिंग ऑफस्प्रिंग्स प्रोड्युस्ड इन सेक्शुअल रिप्रोडक्शन एफ स्टँड्स फॉर फिलियल फिलियल म्हणजेच काय ऑफस्प्रिंग्स प्रोड्युस्ड इन सेक्शुअल रिप्रोडक्शन
लैटिन वर्ड आहे फिलिन म्हणजे असन ज्यावेळेला सेक्शुअल रिप्रोडक्शन होणार आहे आणि त्या सेक्शुअल रिप्रोडक्शन मधून जे ऑर्गॅनिझम तयार होतील त्या ऑर्गॅनिझमला आपण इथं काय म्हणणार आहे फर्स्ट जनरेशन और F1 जनरेशन असं म्हणणार आहे. इट रेफर्स टू द फर्स्ट फिलियल जनरेशन. इट कन्सिस्ट ऑफ ऑल ऑफस्प्रिंग्स विच आर प्रोड्यूस्ड फ्रॉम ए पॅरेंटल क्रॉस. दोन पॅरेंटचा क्रॉस केल्यानंतर जे इंडिव्हिज्युअल तयार होतील त्या इंडिव्हिज्युअल्सला आपण इथं फर्स्ट फिलियल जनरेशन म्हणणार आहे. त्यालाच F1 जनरेशन असं म्हटलं जातं. अँड इट इज द फर्स्ट जनरेशन फ्रॉम ए गिव्हन मेटिंग बिटवीन प्युअर पॅरेंट्स हॅव्हिंग कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर्स. मग हा जो फर्स्ट जनरेशन आहे F1 जनरेशन जो दाखवलेला असणार आहे तो कशापासून दाखवलेला असणार आहे फ्रॉम ए गिव्हन मेटिंग बिटवीन दी टू प्युअर पॅरेंट्स हॅव्हिंग कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टरिस्टिक्स. त्याला F1 जनरेशन म्हटलं जातं. सेकंड आहे F2 जनरेशन. दॅट इज सेकंड जनरेशन. हिअर द सेकंड जनरेशन ऑर द प्रोजेनी. सेकंड जनरेशनला जनरेशनलाच प्रोजेनी असा शब्द वापरलेला आहे. इथं प्रोजेनी म्हणजेच जनरेशन. सो हिअर सेकंड जनरेशन ऑर सेकंड प्रोजेनी. इट इज प्रोड्युस्ड बाय सेल्फिंग ऑर इंटरब्रीडिंग ऑफ F1 जनरेशन ऑफ स्प्रिंग्स इज कॉल्ड एज द सेकंड फिलियल जनरेशन. म्हणजे दोन प्युअर पॅरेंट पासून जो हायब्रिड तयार झालेला आहे त्याला आपण F1 जनरेशन ऑफ स्प्रिंग म्हणणार आहे. आणि F1 जनरेशन ऑफ स्प्रिंग पासून त्यांच्यामध्ये सेल्फिंग घडवून आणायचं. सेल्फिंग म्हणजे सेल्फ पॉलिनेशन घडवून आणायचं प्लांटच्या बाबतीमध्ये. त्यालाच इंटरब्रीडिंग असं म्हटलं जातं. अँड आफ्टर सेल्फिंग ऑर इंटरब्रीडिंग द सेकंड जनरेशन इज रेज्ड फ्रॉम दॅट F1 जनरेशन. दॅट इज नोन एज द सेकंड फिलियल जनरेशन ऑर इट इज ऑल्सो कॉल्ड एज द F2 जनरेशन. फॉर एक्झाम्पल बघा इथं प्रोजेनी प्रोड्युस्ड फ्रॉम ए क्रॉस बिटवीन टू F1 इंडिव्हिज्युअल्स. दॅट इज कॅपिटल टी स्मॉल टी इन टू कॅपिटल टी स्मॉल टी. आता बघा इथे मी तुम्हाला क्रॉस काढून दाखवते. पहिल्यांदा आपण F1 जनरेशन बघूया. हा एक पॅरेंट आहे कॅपिटल टी कॅपिटल टी. हा दुसरा पॅरेंट आहे स्मॉल टी स्मॉल टी. सपोज आपण कन्सिडर करूया की हा मेल आहे आणि हा फिमेल आहे. ओके, याचे गॅमेट्स पडणार आणि या दोघांच्या पासून जो इंडिव्हिज्युअल तयार होईल कॅपिटल टी स्मॉल टी याला आपण काय म्हणणार आहे F1 जनरेशन म्हणणार आहे. आणि ज्या वेळेला ह्या F1 जनरेशन पासून यांच्यामध्ये सेल्फिंग घडवून आणायचं. सेल्फिंग म्हणजे काय, याच झाडाचे पोलन ग्रेन याच झाडावरती पडणार आहे. म्हणजे ह्याचं क्रॉसिंग कुणाशी होणार आहे, कॅपिटल टी स्मॉल टीचं त्याच्याशीच क्रॉसिंग होणार ना. त्यामुळे कॅपिटल टी स्मॉल टी याला सेल्फिंग म्हणलं जातं. आणि ह्या सेल्फिंग पासून जे काही इंडिव्हिज्युअल तयार होतील इथून त्याला काय म्हणायचं, F2 जनरेशन म्हणायचं. लक्षात आलं का? बघा हे पॅरेंटल जनरेशन आहे ही पहिली. ह्या दोन पॅरेंटच्या क्रॉस पासून जे इंडिव्हिज्युअल तयार होतील, फॉर एक्झाम्पल इथं हे तयार झालेले आहे कॅपिटल टी स्मॉल टी, याला आपण काय म्हणणार आहे F1 जनरेशन. आणि F1 जनरेशनचे सेल्फिंग घडवून आणायचे. सेल्फिंग किंवा इंटरब्रीडिंग म्हणजेच काय, सेल्फ पॉलिनेशन घडवून आणायचं. इथं आपण प्लांटच्या बाबतीमध्ये बघतो त्यामुळे सेल्फिंग हा शब्द प्रॉपर आहे. त्यामुळे सेल्फिंग म्हणजेच काय, याच झाडाशी क्रॉसिंग घडवून आणायचं. इथं पॅरेंट वेगळा असणार नाही, पॅरेंट एकच आहे. आणि यांच्यापासून जे काही इंडिव्हिज्युअल इथं तयार होतील, इथं नंबर ऑफ इंडिव्हिज्युअल्स तयार होतील त्याला आपण काय म्हणणार आहे, F2 जनरेशन म्हणणार आहे. समजलं का ह्या दोन्ही टर्म? बघा सो नेक्स्ट टर्मिनॉलॉजी हिअर, दॅट इज नोन एज द पुनेट स्क्वेअर ऑर चेकर बोर्ड. सो ड्युरिंग दिस मेंडेलियन एक्सपेरिमेंट्स, द एक्सपेरिमेंट वॉज डन बाय द मेंडेल अँड दॅट एक्सपेरिमेंट इज रिप्रेझेंटेड बाय युझिंग दिस पुनेट स्क्वेअर ऑर चेकर बोर्ड. सो देअर वी हॅव टू सी हिअर दिस पुनेट स्क्वेअर मीन्स हिअर इट इज द डायग्रॅमॅटिक रिप्रेझेंटेशन दॅट इज युज्ड टू शो पॉसिबिलिटीज ऑफ कॉम्बिनेशन्स इन ए पर्टिक्युलर क्रॉस ऑर द ब्रीडिंग एक्सपेरिमेंट. म्हणजे कोणत्याही क्रॉस एक्सपेरिमेंट असतील किंवा ब्रीडिंगचे एक्सपेरिमेंट असतील तर प्रत्यक्ष एक्सपेरिमेंट शेतामध्ये ज्या वेळेला कॅरी आउट केल्या जातात ते करण्या अगोदर किंवा ते करण्याबरोबरच आपल्याला जर डायग्रॅमॅटिक रिप्रेझेंटेशन त्या पर्टिक्युलर एखाद्या क्रॉस एक्सपेरिमेंटचे किंवा ब्रीडिंग एक्सपेरिमेंटच्या मध्ये काय कॉम्बिनेशन तयार होऊ शकतील, काय पॉसिबिलिटीज आहेत, हे एका रिप्रेझेंटेशन मेथडनी ड्रॉ केलं जातं डायग्रॅमॅटिक रिप्रेझेंटेशननी, त्याला पुनेट स्क्वेअर किंवा चेकर बोर्ड म्हणलेलं आहे. अँड दिस मेथड वॉज डिवाइड बाय रेगिनाल्ड सी पुनेट, हे सायंटिस्टचं नाव आहे ज्याने ती मेथड शोधून काढलेली आहे. रेगिनाल्ड सी पुनेट म्हणून त्याला पुनेट स्क्वेअर किंवा चेकर बोर्ड म्हणलेलं आहे.
It is used by the breeders to know all the possible genotypes and phenotypes of offsprings produced in a cross. हे कशासाठी वापरलं जातं? तर ज्या वेळेला आपण ब्रीडिंगचे एक्सपेरिमेंट करतो किंवा जे ब्रीडर्स असतात ऍक्च्युली ऍग्रिकल्चरल युनिव्हर्सिटीज मध्ये वगैरे काय केले जाते, हे हायब्रिडेशनची किंवा ब्रीडिंगचे एक्सपेरिमेंट कॅरी आउट केले जातात आणि त्या ठिकाणी ऍक्च्युअल फील्ड वर्क करण्या अगोदर एखादं तुम्ही प्लांट सिलेक्ट केलेला असेल तर त्या प्लांट दोन समजा पॅरेंट प्लांट सिलेक्ट केलेले असतील तर त्यांच्यामध्ये असणारे त्यांच्या क्रॉसिंग पासून तयार होणारे पॉसिबल फिनोटाईप्स कुठले असतील आणि पॉसिबल जिनोटाईप्स कुठले असतील हे अगोदरच आपल्याला कागदावरती काढू शकतो आपण. तर ते काढण्यासाठी हा पुनिट स्क्वेअर किंवा चेकर बोर्ड काय केला जातो, वापरला जातो. कसा असतो त्यासाठी आपण एक डायग्राम बघूया इथं. तर हे पुनिट स्क्वेअर आहे बघा, याच्यामध्ये ऑफस्प्रिंग कसे तयार होऊ शकतील त्याचं एक डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन दाखवलेलं आहे. जसं मगाशी आपण क्रॉस बघितला, सेल्फिंग ऑफ F1 म्हटलं बघा, म्हणजे पहिला जो मी पॅरेंटल क्रॉस करणार आहे त्याच्यामध्ये कॅपिटल टी त्याचा क्रॉस तुम्ही करणार आहे स्मॉल टी बरोबर. आणि यांच्या कॉम्बिनेशन पासून तयार काय होणार आहे तर कॅपिटल टी आणि स्मॉल टी तयार होणार आहे. हा तुमचा F1 झाला. मग आता हे F1 जनरेशनचं सेल्फिंग घडवून आणत असताना कशी कॉम्बिनेशन तयार होतील F2 जनरेशनचे, तर त्यासाठी हा पुनेट स्क्वेअर वापरला जातो. आता ह्या टी आणि टी मध्ये सेल्फिंग तुम्ही घडवून आणणार आहे म्हणजे इथं अजून एक टी आणि कॅपिटल टी स्मॉल टी येईल. ह्याचे दोन गॅमेट्स पडतील, याचे दोन गॅमेट्स पडतील. याचा बघा, एक गॅमेट काय पडणार आहे कॅपिटल टी, दुसरा गॅमेट पडणार आहे स्मॉल टी. याचा पण एक गॅमेट पडणार आहे कॅपिटल टी आणि दुसरा पडणार आहे स्मॉल टी बरोबर का. याच्यामध्ये एकच गॅमेट पडेल कॅपिटल टी, याच्यामध्ये एकच गॅमेट पडेल स्मॉल टी, कारण ही होमोझायगस कंडिशन आहे. पण इथं F1 जनरेशन मध्ये हेट्रोझायगस कंडिशन आहे आणि हेट्रोझायगस कंडिशन मध्ये नेहमी दोन आलील तयार होतो. मग कॅपिटल टी आणि स्मॉल टी असल्यामुळे एक कॅपिटल टी तयार होईल, एक स्मॉल टी तयार होईल, दुसऱ्यापासून पण एक कॅपिटल टी तयार होईल, एक स्मॉल टी तयार होईल. आणि यांचे पॉसिबल कॉम्बिनेशन काय असतील हे काढण्यासाठी हा पुनेट स्क्वेअर इथं वापरलेला आहे बघा. इकडे एक गॅमेट दाखवलेला आहे कॅपिटल टी, इकडे एक गॅमेट दाखवलेला आहे स्मॉल टी, इकडे एक गॅमेट दाखवलेला आहे कॅपिटल टी, इकडे एक दाखवलेला आहे स्मॉल टी. ह्या दोघांचं कॉम्बिनेशन इथं दिलेलं आहे. हा कॅपिटल टी आणि हा कॅपिटल टी इकडं टी आणि टी आला, हा एक कॅपिटल टी हा स्मॉल टी इकडं आला, हा कॅपिटल टी स्मॉल टी इकडं आला आणि स्मॉल टी इकडं आलं. हे जिनोटाईप झाले त्याचे. आणि ह्या जिनोटाईप वरनं फिनोटाईप काय असतील ते साईडला लिहिलेले आहेत बघा. जर दोन्ही कॅपिटल टी असतील तर टॉल प्लांट तयार होईल, एक कॅपिटल टी एक स्मॉल टी असेल तरी टॉल प्लांट तयार होईल. कारण टॉल कॅरेक्टरिस्टिक हे काय आहे, डॉमिनंट आहे. टॉल हा ट्रेड कसा आहे, डॉमिनंट आहे. ऑलरेडी आपण मेंडेलच्या एक्सपेरिमेंट मध्ये ते बघितलेलं आहे. ओके, त्यानंतर पुन्हा कॅपिटल टी स्मॉल टी म्हणजे टॉल आला आणि स्मॉल टी म्हणजे शॉर्टर म्हणजेच डॉर्फ. याच्यावरनं आपल्याला पुनिट स्क्वेअर वरून त्याचे पॉसिबल जे काही जनरेशन आहे F2 जनरेशन त्याच्यामध्ये पॉसिबल फिनोटाईप काय तयार होतील आणि पॉसिबल जिनोटाईप काय तयार होतील हे आपण इथं मांडू शकतो. आणि त्याच्यासाठी हा पुनिट स्क्वेअर काय केला जातो, वापरला जातो. समजली का बघा ही मेथड. नेक्स्ट टर्मिनॉलॉजी इज हिअर होमोलॉगस क्रोमोझोम. ऑलरेडी यू हॅव नोन दॅट व्हॉट इज मीन बाय होमोलॉगस क्रोमोझोम. सो द क्रोमोझोम्स विच आर मॉर्फॉलॉजिकली जेनेटिकली अँड स्ट्रक्चरली आयडेंटिकल प्रेझेंट इन डिप्लॉइड सेल आर कॉल्ड एज द होमोलॉगस क्रोमोझोम. जे क्रोमोझोम्स डिप्लॉइड सेलमध्ये असणार आहे त्यामध्ये डबल नंबरचे असणार आहेत, मग ते जे पेअर असणार आहे क्रोमोझोमची ती कशी असणार आहे, मॉर्फॉलॉजिकली जेनेटिकली आणि स्ट्रक्चरली आयडेंटिकल असणार आहे. त्या क्रोमोझोमला आपण होमोलॉगस क्रोमोझोम म्हणणार आहे. अँड सच क्रोमोझोम्स आर सिनॅप्स ड्युरिंग मियोसिस. ड्युरिंग मियोसिस होमोलॉगस क्रोमोझोम्स आर कमिंग टुगेदर अँड दे गेट पेअर्ड, दॅट इज नोन एज द सिनॅप्सिस दॅट ऑलरेडी वी हॅव सीन इन 11th स्टँडर्ड. सो होमोलॉगस क्रोमोझोम्स आर सिनॅप्सिंग ड्युरिंग द मियोसिस अँड दे हॅव आयडेंटिकल जीन लोसाय दॅट इज पोझिशन्स शोईंग अलील्स. हे जे होमोलॉगस क्रोमोझोम्स आहेत यांच्यावरती जे जीन्स असणार आहेत क्रोमोझोम वरती किंवा त्याचे अलील्स असणार आहेत ते कसे असणार आहेत, आयडेंटिकल लोकस वरती असणार आहेत. आयडेंटिकल लोकस म्हणजे एक नंबरची जोडी असेल, समजा एक नंबरचे समजा दोन क्रोमोझोम आहेत. आपण इथं कन्सिडर करूया की समजा हा एक जस्ट मिनिट हा सेंट्रोमियर आहे आणि ह्या क्रोमोझोमचा एक आर्म आहे, इकडे एक क्रोमोझोमचा आर्म आहे,
आणि इकडे एक अजून एक क्रोमोझोम आपण काढला समजा हा असा ही फर्स्ट पेअर आहे बरोबर ही फर्स्ट पेअर आहे क्रोमोझोमची आणि सपोज इथं जो जीन असेल तोच जीन आपल्याला इथं पण बघायला मिळेल सपोज इथे एक जीन असेल तर तोच जीन आपल्याला इथं पण बघायला मिळेल म्हणजे आयडेंटिकल जीन लोसाय आपल्याला त्या क्रोमोझोम वरती बघायला मिळतील लोसाय म्हणजे अनेक वचनी शब्द आहे लोकस सिंगल असेल तर लोकस लोसाय म्हणजे अनेक वचनी शब्द आहे इथं त्यामुळे जे जीन्स ह्या पेअर मधल्या एका क्रोमोझोम वरती असतील तर दुसऱ्यावरती पण तेच असणार आहे हे दोन क्रोमोझोम म्हणजे कुठले असणार आहेत एक मॅटर्नल क्रोमोझोम असतो आणि एक पॅटर्नल क्रोमोझोम असतो एक मदर साईड कडून आलेला असतो एक फादर साईड कडून आलेला असतो आणि जोडी बनत असताना पॅटर्नल आणि पॅटर्नल क्रोमोझोम मध्ये जे मॉर्फॉलॉजिकली जेनेटिकली आणि फंक्शनली सिमिलर आहेत त्यांचीच जोडी बनत असते त्याला सिनेप्सिस आपण म्हणतो त्यामुळे होमोलॉगस क्रोमोझोम वरती आयडेंटिकल जीन लोसाय किंवा पोझिशन आपल्याला बघायला मिळते ओके नेक्स्ट टर्म आहे बॅकक्रॉस हिअर इट इज अ क्रॉस ऑफ एफ वन प्रोजेनी विथ एनी ऑफ द पॅरेंट्स एफ वन प्रोजेनी किंवा एफ वन जनरेशन मध्ये जे इंडिव्हिज्युअल तयार झालेले आहेत त्या एफ वन प्रोजेनीचं क्रॉस कुणाशी करायचं आहे आपल्याला एनी वन ऑफ द पॅरेंट दोन जे पॅरेंट तुम्ही सिलेक्ट केलेले असतात त्यातल्या कुठल्याही एका पॅरेंट बरोबर जर एफ वन जनरेशन मधल्या प्लांटचं आपण क्रॉसिंग केलं तर दॅट इज नोन एज द बॅक क्रॉस फॉर एक्झाम्पल हिअर बघा एफ वन टॉल आणि प्युअर टॉल म्हणजे हा एफ वन टॉल आहे कॅपिटल टी स्मॉल टी आणि हा प्युअर टॉल आहे स्मॉल टी कॅपिटल टी किंवा हा एफ वन टॉल आहे त्याचा प्युअर टॉल आपण दोन पॅरेंट मग अशी बघितलेले आहेत एक तर कॅपिटल टी हा एक पॅरेंट असेल किंवा स्मॉल टी हा एक पॅरेंट असेल बरोबर त्यामुळे हा एफ वन टॉल जो तयार होणार आहे त्याचं त्यालाच आपण कॅपिटल टी आणि स्मॉल टी म्हणलेलं आहे याचं क्रॉसिंग कॅपिटल टी शी होईल किंवा ह्या कॅपिटल टी जे क्रॉसिंग आहे ते स्मॉल टी शी होईल एनी वन ऑफ द पॅरेंट बरोबर जर क्रॉस केलं तर त्याला काय म्हणलं जातं बॅक क्रॉस म्हणलं जातं ओके नेक्स्ट हिअर टेस्ट क्रॉस हिअर इट इज अ क्रॉस ऑफ एफ वन प्रोजेनी विथ दी होमोझायगस रेसेसिव्ह पॅरेंट बघा बॅक क्रॉस मध्ये काय म्हणलेलं आहे एफ वन इज क्रॉस्ड विथ एनी वन ऑफ द पॅरेंट बट इन टेस्ट क्रॉस द एफ वन इज क्रॉस्ड विथ दी होमोझायगस रेसेसिव्ह पॅरेंट फक्त होमोझायगस रेसेसिव्ह पॅरेंट बरोबर जर क्रॉस झाले एफ वनच तर त्याला टेस्ट क्रॉस म्हणलं जातं फॉर एक्झाम्पल एफ वन टॉल इज क्रॉस्ड विथ द प्युअर डॉग म्हणजे हा जो क्रॉस आहे टी टी आणि क्रॉस्ड विथ स्मॉल टी म्हणजेच टेस्ट क्रॉस हा काय असू शकतो बॅकक्रॉस असू शकतो कारण एनी वन ऑफ द पॅरेंट बरोबर काय झालेलं आहे त्याचं क्रॉसिंग झालेलं आहे त्यामुळं टेस्ट क्रॉस इज अ बॅक क्रॉस म्हणलं जातं बट बॅक क्रॉस इज नॉट अ टेस्ट क्रॉस कारण बॅक क्रॉस मध्ये दोन्ही पॅरेंट घेतलेले आहेत होमोझायगस डॉमिनंट पॅरेंट पण असू शकतो आणि होमोझायगस रेसेसिव्ह पॅरेंट पण असू शकतो त्यामुळे बॅक क्रॉसला आपण टेस्ट क्रॉस म्हणू शकत नाही पण टेस्ट क्रॉस मध्ये एफ वन इज क्रॉस्ड विथ दी होमोझायगस रेसेसिव्ह पॅरेंट and therefore it is also known as the back cross okay and it is used to test homozygous or heterozygous nature of the hybrid the test cross kashyasathi kela jato tar jo kai hybrid tayar zalela ahe f1 generation madhe to homozygous ahe ka heterozygous ahe hybrid je tall plant tayar zala tar te pure tall ahe ka hybrid tall ahe he jar aplyala shodhun kadaycha asel तर आपण हा टेस्ट क्रॉस करून जर बघितला तर आपल्याला ते लक्षात येऊ शकतं कारण हायब्रिड मध्ये दोन कंडिशन्स असू शकतात एक तर टॉल प्लांट असेल तर कॅपिटल टी पण असू शकतं त्याला आपण होमोझायगस कंडिशन म्हणणार आहे किंवा कॅपिटल टी स्मॉल टी असेल तरी प्लांट टॉलच तयार होणार आहे पण तिथं कंडिशन कशी असणार आहे हेटरोझायगस कंडिशन असणार आहे सो टू आयडेंटिफाय द नेचर ऑफ हायब्रिड ऑर द जीनोटायपिक कॉन्स्टिट्यूशन ऑफ हायब्रिड we can use the test cross okay so in this way the different terminologies we can completed here we have completed ani mhanun test cross la back cross pad mhanlela ahe magashi sangitlela paddhatine okay so 2 minutes are remaining next points we have to discuss in the next lecture we will stop here